आणि ही जी बॉडी आहे ती 21 एप्रिल 1977ला त्या ठिकाणी एस्टॅब्लिश केलेली होती. विथ की ऑब्जेक्टिव्ह ऑफ फॉर्मॅलिटी अकाउंटिंग स्टँडर्ड्स टू हार्मोनाइज varied accounting policies. ICAI being the associate member of the International Accounting Standard Committee. म्हणजे या ठिकाणी म्हटलेले आहे जी आपली भारतामधली सर्वोच्च इन्स्टिट्यूट आहे ती इंटरनॅशनल अकाउंटिंग स्टँडर्ड कमिटी जी आहे तिची काय आहे मेंबर आहे. अँड फुल फ्लेज्ड इंटरनॅशनल अकाउंटिंग स्टँडर्ड्स व्हाईल फॉर्म्युलेटिंग अकाउंटिंग स्टँडर्ड्स अँड ट्राय टू integrate them to the extent possible in the light of the local laws and regulations. जे काही इंटरनॅशनल लॉज आहेत किंवा रेग्युलेशन्स आहेत त्या लॉचं पालन करून त्या ठिकाणी आपणसुद्धा त्या ठिकाणी इंटरनॅशनल लेवलला आपल्या इंटरनॅशनल लेवलच्या अकाउंटिंग स्टँडर्डनुसार आपल्या भारतामध्ये इंडियामध्ये त्या ठिकाणी अकाउंटिंग स्टँडर्ड बोर्डच्या माध्यमातून किंवा या बॉडीच्या माध्यमातून त्या ठिकाणी अकाउंटिंग स्टँडर्ड हे तयार केले जातात. The ASB plays an active role in international standard setting by participating in various international accounting forms. आणि अतिशय महत्त्वाची भूमिका ही ASB त्या ठिकाणी घेत असताना आपल्याला त्या ठिकाणी दिसत आहे. ASBची इथं काही थोडीशी माहिती दिलेली आहे त्याच्याविषयी आपण या ठिकाणी रीड करतोय बघा. The accounting standard which at present are applicable to the entities are nearly more than 20 years old. Though these are well established in the country. इथं बघा आपल्याला अकाउंटिंग स्टँडर्ड दिलेलं आहे. जनरली आपल्या इंडियामध्ये ASBने 32 स्टँडर्ड्स तयार केलेले आहेत, परंतु SYBCOMच्या कॉर्पोरेट अकाउंटिंगच्या सिलेबसमध्ये त्या ठिकाणी आपल्याला फक्त 4च अकाउंटिंग स्टँडर्डचा स्टडी करायचा आहे. त्याच्यामध्ये आपण तरीही पाहूयात की अकाउंटिंग स्टँडर्ड्स कोणकोणते आहेत. इथं आपण 25 अकाउंटिंग स्टँडर्ड घेतलेले आहेत. तर बघूयात. पहिलं जे अकाउंटिंग स्टँडर्ड आहे डिस्क्लोजर ऑफ अकाउंटिंग पॉलिसीज, सेकंड AS2 व्हॅल्युएशन ऑफ इन्व्हेंटरीज, AS3 कॅश फ्लो स्टेटमेंट्स, AS4 कॉन्टिजेंट्स अँड इव्हेंट्स ऑकरिंग आफ्टर द बॅलन्स शीट डेट, AS5 सर्वात महत्त्वाचं आपल्या सिलेबसमध्ये असणारं नेट प्रॉफिट और लॉस फॉर द प्रायर पिरियड आयटम्स अँड चेंजेस इन अकाउंटिंग पॉलिसीज. बघा याच्याविषयी सुद्धा आपण चर्चा केलेली होती, तर याचं आपण डिस्कशनसुद्धा पुढे जाऊन करणार आहोत. म्हणजे अकाउंटिंग स्टँडर्ड 5 जे आहे 5 अकाउंटिंग स्टँडर्ड नंबर 5 हे आपल्या सिलेबसमध्ये आहे. अकाउंटिंग स्टँडर्ड नंबर 6 इथं घेतलेलं नाही, परंतु अकाउंटिंग स्टँडर्ड नंबर 6 आपल्या सर्वांना ज्ञात आहे की डेप्रिसिएशन अकाउंटिंग हे अकाउंटिंग स्टँडर्ड नंबर 6 आहे. त्याच्यानंतर AS7 कन्स्ट्रक्शन कॉन्ट्रॅक्ट्स, वेगवेगळे कॉन्ट्रॅक्ट असतात, रोडचे असतात किंवा बिल्डिंगचे कॉन्ट्रॅक्ट असतात, रेल्वेमध्ये काय कॉन्ट्रॅक्ट असतात, याचं त्याच्यासाठी कन्स्ट्रक्शन कॉन्ट्रॅक्ट्स हे अकाउंटिंग स्टँडर्ड नंबर 7 आहे. त्याच्यानंतर AS8 जे आहे ते कॅन्सल केलेलं आहे. 32 स्टँडर्डपैकी AS8 हे कॅन्सल केलेलं स्टँडर्ड आहे. अकाउंटिंग स्टँडर्ड 9 रेव्हेन्यू रिकग्निशन, AS10 अकाउंटिंग स्टँडर्ड नंबर 10 जे आहे प्रॉपर्टी प्लांट अँड इक्विपमेंट्स, याला शॉर्ट फॉर्ममध्ये PPE असं सुद्धा म्हटलं जातं. पूर्वी अकाउंटिंग फॉर फिक्स्ड असेट या नावाने हे स्टँडर्ड त्या ठिकाणी परिचित होतं किंवा त्या ठिकाणी या स्टँडर्डला अकाउंटिंग फॉर फिक्स्ड असेटविषयी हे अकाउंटिंग स्टँडर्ड नंबर 10 होतं. तर आता हे प्रॉपर्टी प्लांट आणि इक्विपमेंटशी संबंधित असणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्या 4 अकाउंटिंग स्टँडर्ड आपल्याला अभ्यासाला आहे त्याच्यापैकी हे दुसरं अकाउंटिंग स्टँडर्ड आपल्याला की जे AS10 म्हणून आहे प्रॉपर्टी प्लांट अँड इक्विपमेंट्स PPE. देन नेक्स्ट द AS11 द इफेक्ट्स ऑफ चेंजेस इन फॉरेन एक्सचेंज रेट, AS12
अकाउंटिंग फॉर गव्हर्मेंट ग्रँट्स. आपल्याला माहिती आहे की गव्हर्मेंट ग्रँट्स बऱ्याच इंडस्ट्रीला किंवा ॲग्रिकल्चरमध्ये त्या ठिकाणी येत असतात आणि म्हणून त्याच्याविषयी सुद्धा काही गव्हर्मेंट ग्रँट्स म्हणजे सबसिडीविषयी त्या ठिकाणी हे अकाउंटिंग स्टँडर्ड आहे. AS13 अकाउंटिंग फॉर इन्व्हेस्टमेंट्स. अकाउंटिंग फॉर इन्व्हेस्टमेंट मला माहिती आहे त्याच्याविषयी सुद्धा अकाउंटिंग स्टँडर्ड त्याचे काय ॲप्लिकेबल किंवा लॉज काय असतील ह्याच्याविषयी सुद्धा त्याच्यामध्ये गायडन्स या अकाउंटिंग स्टँडर्डमध्ये रूल्स अँड रेग्युलेशन्स आहेत. AS14 अकाउंटिंग फॉर अमलगमेशन्स, एकत्रीकरण, की जे आपल्याला माहिती आहे की आता जस्ट वोडाफोन आयडिया एकत्र कंपनी आलेली आहे, VI म्हणून कंपनी, आणि ह्याच्याविषयी काही तरतुदी किंवा नियम काय असले पाहिजेत किंवा कशा पद्धतीने याचं अमलगमेशन केलं गेलं पाहिजे त्याच्याविषयी काही लॉज किंवा नियम या अकाउंटिंग स्टँडर्डमध्ये घालून दिलेले आहेत आणि त्या नियमाचं पालन करून त्या ठिकाणी सर्व पुढची प्रोसिजर होत असते. किंवा पूर्वी मारुती सुझुकी आपल्याला पाहायला मिळायची, आता ते वेगळे झाले, डिफरंट झालेले आहेत. किंवा हिरो होंडा कंपनी असेल, अशा अनेक कंपन्या त्या ठिकाणी एकत्र अनेक बाबींचा त्या ठिकाणी विचार असतो. कॉम्पिटिशन असेल किंवा एनी अदर प्रॉब्लेम्स or environments affects on the business, and then two or more company amalgamate to one company. की अमलगमेशन हे अकाउंटिंग स्टँडर्ड नंबर 3 म्हणजे अकाउंटिंग स्टँडर्ड नंबर 14 हे जे आहे AS14 ते आपलं 4 अकाउंटिंग स्टँडर्ड जे आहेत आपल्या सिलेबसला त्याच्यामधलं हे तिसरं अकाउंटिंग स्टँडर्ड आहे की याचा आपल्याला या ठिकाणी SYBCOMमध्ये स्टडी करावं लागणार आहे. पहिलं होतं अकाउंटिंग स्टँडर्ड नंबर 5, देन अकाउंटिंग स्टँडर्ड नंबर 10, देन अकाउंटिंग स्टँडर्ड नंबर 14. त्याच्यानंतर आहे एम्प्लॉई बेनिफिट, कामगारांच्या बेनिफिटविषयी स्टँडर्ड आहे. AS16 बॉरोईंग कॉस्ट, म्हणजे आपण त्या ठिकाणी एक्सटर्नल जे काही इन्स्टिट्यूट असतात, बँक असतात, फायनान्शियल इन्स्टिट्यूशन असतात किंवा काही डिबेंचर होल्डर असतात, यांच्याकडून काही कर्ज घेत असतो त्याच्याविषयी सुद्धा त्या ठिकाणी जे काही कर्जावर रक्कम आहे त्याविषयी अकाउंटिंग स्टँडर्ड दिलेलं आहे. रिलेटेड अकाउंटिंग स्टँडर्ड नंबर 17 सिगमेट रिपोर्टिंग, अकाउंटिंग स्टँडर्ड नंबर 18 रिलेटेड पार्टी डिस्क्लोजर्स, AS19 लीजेस, AS20 अर्निंग पर शेअर EPS आणि AS21 कन्सॉलिडेटेड फायनान्शियल स्टेटमेंट्स. हे आपल्याला सिलेबसमध्ये जे 4 नंबरला अकाउंटिंग स्टँडर्ड आहे त्याच्यामध्ये AS21चा कन्सॉलिडेटेड फायनान्शियल स्टेटमेंटचा त्या ठिकाणी समावेश होताना आपल्याला दिसते. मग पुढे आणखीन सुद्धा AS22 आहे अकाउंटिंग फॉर टॅक्सेस ऑन इन्कम, AS23 आहे अकाउंटिंग फॉर इन्व्हेस्टमेंट इन असोसिएट्स इन कन्सॉलिडेटेड फायनान्शियल स्टेटमेंट्स, AS24 डिस्काउंटिंग ऑपरेशन्स, AS25 इंटरिम फायनान्शियल रिपोर्टिंग. हे आपलं थोडंसं माहितीसाठी आपण त्या ठिकाणी जनरली घेतलेले आहे. तर ह्याच्यापैकी आपल्याला फक्त 4 अकाउंटिंग स्टँडर्डचा त्या ठिकाणी विचार करायचा आहे. ओके, बघूयात आपण आता अकाउंटिंग स्टँडर्ड नंबर 5 जे आहे ते नेट प्रॉफिट ऑर लॉस फॉर द प्रायर पेड आयटम्स अँड चेंजेस इन अकाउंटिंग पॉलिसीज. आता याच्यामध्ये बघा काय आपल्याला दिलं आहे, आपण त्या ठिकाणी रीड करूया. जर तुम्हाला वेळ असेल तर तुम्ही जी कॉर्पोरेट अकाउंटिंगची नोटबुक करणार आहात त्याच्यामध्ये तुम्ही लिहून घेतलं तरी चालेल किंवा याची स्क्रीनशॉट काढून याची प्रिंट घेतली तरी चालेल, PDF नो प्रॉब्लेम. जसं तुम्हाला जमेल त्या पद्धतीने तुम्ही त्या ठिकाणी नोट्स तुमच्याकडे ठेवायचे आहेत. आणि एकदा ह्या स्टँडर्डपैकी शॉर्ट नोट्सला तुम्हाला हे 4 स्टँडर्ड आपण जे घेतलेले आहेत किंवा नोट्स PDF स्वरूपात दिलेले आहेत, या 4 स्टँडर्डपैकी तुम्हाला हे नोट्समध्ये त्या ठिकाणी शॉर्ट नोट्स विचारू शकतात. आणि मग त्यावेळेस लिहिताना तुमच्याकडे ह्या गोष्टी आवश्यक पाहिजेत. दिस स्टँडर्ड शुड बी अप्लाइड बाय अन एंटरप्राइज इन रिप्रेझेंटिंग प्रॉफिट ऑर लॉस फ्रॉम ऑर्डिनरी ॲक्टिव्हिटीज. आता ह्याच्यामध्ये मी सांगितलं की 3 ॲक्टिव्हिटीज आहेत.
ऑर्डिनरी ॲक्टिव्हिटीज, एक्स्ट्रा ऑर्डिनरी आयटेम्स अँड प्रायर पिरियड आयटेम्स. याच्यामध्ये आपण जर डिस्कशनसुद्धा केलेलं होतं. ऑर्डिनरी ॲक्टिव्हिटीज आता पुढे जाऊन आपण त्याची डिस्कशन करूयात किंवा आपल्याला पुढे दिलेलं आहे. इन द स्टेटमेंट ऑफ प्रॉफिट अँड लॉस. आणि या स्टेटमेंट ऑफ प्रॉफिट अँड लॉसमध्ये आपल्याला त्या ठिकाणी ऑर्डिनरी ॲक्टिव्हिटीजचा इन्कम, एक्सपेन्सेस, एक्स्ट्रा ऑर्डिनरी आयटेम्स अँड प्रायर पिरियड आयटेम्स याचं फॉर्मेशन करायचं असतं. इन अकाउंटिंग फॉर चेंजेस इन अकाउंटिंग एस्टिमेट्स अँड डिस्क्लोजर ऑफ चेंजेस इन अकाउंटिंग पॉलिसीज. अकाउंटिंग एस्टिमेट्स काही वेळेस त्या ठिकाणी एस्टिमेट्स करून त्या ठिकाणी आपण घेत असतो. डिस्क्लोजर ऑफ चेंजेस इन अकाउंटिंग पॉलिसीसुद्धा त्या ठिकाणी कोणकोणत्या यूज केलेल्या आहेत ते आपल्याला डिस्क्लोज करायच्या आहेत. आता इथं बॉक्समध्ये आपल्याला बघा, ऑर्डिनरी ॲक्टिव्हिटीज आर एनी ॲक्टिव्हिटीज विच आर अंडरटेकन बाय एन एंटरप्राइज ॲज पार्ट ऑफ द इट्स बिझनेस अँड सच रिलेटेड ॲक्टिव्हिटीज इन विच द एंटरप्राइज एंगेज इन द फर्निचर ऑफ इन्सिडेन्शियल टू अरायझिंग फ्रॉम दिस ॲक्टिव्हिटीज. म्हणजे सामान्य काम जे आहे तुमच्या बिझनेसचं किंवा ऑर्डिनरी ॲक्टिव्हिटीज म्हणजे जनरली तुमचा जो बिझनेस आहे, म्हणजे एखाद्याचा बिझनेस असेल फर्निचर विकण्याचा किंवा इलेक्ट्रिशियन सेल करण्याचा एखाद्याचा बिझनेस असेल, तर त्याच्यातून मिळणारं जे काही अर्निंग आहे, त्याच्यातून मिळणारं उत्पन्न आहे, त्याच्यातून होणारं सेल करून होणारं उत्पन्न आहे, तर हे ऑर्डिनरी ॲक्टिव्हिटीजमध्ये येणार आहे. जर तुमचा फर्निचरचा व्यवसाय असेल, फर्निचर सेल करण्याचा, विकण्याचा, आणि तुम्हाला त्या ठिकाणी लँड विकून तुमच्या बिझनेसला जर इन्कम आला, फायदा झाला असेल, तर त्याला आपण एक्स्ट्रा ऑर्डिनरी इन्कम्स असं संबोधणार आहोत. तर म्हणजे इथं आपल्याला हेच आहे की जर इलेक्ट्रिशियन वस्तू तुम्ही गुड्स सेल केलं किंवा फर्निचर सेल केलं, कॉम्प्युटर सेल केले, कॉम्प्युटरचा बिझनेस असेल तर त्या ठिकाणी तो ऑर्डिनरी ॲक्टिव्हिटीज असं म्हटलेलं आहे की तो तुमच्या बिझनेसच्या रिलेट पाहिजे, तुमचा तो व्यवसाय पाहिजे. एंगेजेस इथं म्हटलेलं आहे बघा, एंगेजेस इन फर्दरन्स ऑफ इन्सिडेन्स, म्हणजे तुमचा बिझनेस कोणत्या गोष्टीची एंगेज आहे त्या संदर्भात तुम्हाला त्या ठिकाणी ऑर्डिनरी ॲक्टिव्हिटीज म्हणता येणार आहे. पुढे दिलेले आहे बघा, एक्स्ट्रा ऑर्डिनरी आयटेम्स आर इन्कम्स ऑर एक्सपेन्सेस दॅट अराइज फ्रॉम इव्हेंट्स ऑर ट्रान्झॅक्शन्स दॅट आर क्लिअरली डिस्टिंक्ट फ्रॉम द ऑर्डिनरी ॲक्टिव्हिटीज. म्हणजे बघा, एक्स्ट्रा ऑर्डिनरी आयटेम्स म्हणजे त्या ठिकाणी एक्सपेन्सेस असतील किंवा इन्कम्स असतील, तर ह्याच्यामध्ये जो तुमचा बिझनेस जो असणार आहे तो तुमच्या ऑर्डिनरी ॲक्टिव्हिटीज आहेत त्याला सोडून जर तुम्हाला काही उत्पन्न मिळालं असेल किंवा ते सोडून जर काही लॉस झाला असेल, तर ते एक्स्ट्रा ऑर्डिनरी आयटेम्स असे येणार आहे. सपोज तुमचं जनरल स्टोअर्स आहे. जनरल स्टोअर्स म्हणजे तुम्ही त्या ठिकाणी बुक्स किंवा नोटबुक्स, पेन्सिल त्या ठिकाणी सेल करत आहात, विकत आहात. परंतु एक जुनं ओल्ड तुमच्याकडं एंटरप्राइजेसमध्ये त्या ठिकाणी फर्निचर होतं आणि ते फर्निचर तुम्ही सेल केलं. त्याच्यामध्ये चेअर्स असतील, लोखंडी चेअर्स असतील किंवा टेबल्स असतील किंवा फर्निचर असेल, हे सेल केलं आणि सेल केल्यानंतर तुम्हाला काही त्याचे पैसे आले, तर त्या ठिकाणी तुमचा जो असणार आहे एक्स्ट्रा ऑर्डिनरी आयटेम्स म्हणजे त्या ठिकाणी त्याची नोंद होणार आहे स्टेटमेंट ऑफ प्रॉफिट अँड लॉसमध्ये. देन prior period items are income or expenses which arise in the current period as a result of errors or omissions in the preparation of financial statements of one or more prior periods. प्रायर म्हणजे अगोदर आणि पोस्ट म्हणजे नंतर. प्रायर म्हणजे अगोदर. प्रायर पिरियड आयटेम्स आर इन्कम ऑर एक्सपेन्सेस विच अराइज इन द करंट पिरियड. असे जे काही इन्कम आणि एक्सपेन्सेस आहेत की जे चालू काळामध्ये त्या ठिकाणी निर्माण झालेले आहेत किंवा तयार झालेले आहेत, परंतु ते बघा ॲज अ रिझल्ट ऑफ एरर्स ऑर ओमिशन्स, काही चुकीमुळे किंवा विसरल्यामुळे त्या ठिकाणी ते गेल्या वर्षीचे आहेत किंवा त्याच्या पाठीमागच्या वर्षाचं आहेत, म्हणजे बॅक इयर ऑर लास्ट इयर 1 or 2 years. तर ते जे काही एक्सपेन्सेस किंवा इन्कम असतील परंतु ते चालू वर्षामध्ये अराईज झाले असतील तर त्याला आपण प्रायर पिरियड आयटम असं संबोधणार आहोत.
इन द प्रिपरेशन ऑफ फायनान्शियल स्टेटमेंट ऑफ वन और मोर प्रायर पिरियड्स. आणि मग त्याच्यामध्ये एक किंवा दोन किंवा वन और मोर प्रायर पिरियड्स फायनान्शियल स्टेटमेंटमध्ये त्या ठिकाणी प्रायर पिरियड त्याच्यामध्ये असू शकतात. खाली त्याच्याखाली म्हटलेलं आहे नेट प्रॉफिट ऑर लॉस फॉर द पिरियड. ऑल आयटम्स ऑफ इन्कम अँड एक्सपेन्सेस विच आर रिकॉग्नाइज्ड इन period should be included in the determination of net profit or loss for the period unless an accounting standard required permits otherwise. आणि म्हणून तर त्या ठिकाणी नेट प्रॉफिट आणि लॉस याच्यावरती जो काही अफेक्ट होत असतो त्याच्यासाठी आपल्याला हे अकाउंटिंग स्टँडर्ड नंबर 5 दिलेला आहे. सेकंड लाईन जे आहे, द नेट प्रॉफिट ऑर लॉस फॉर द पिरियड कंपॅराइजेस द फॉलोइंग कंपोनंट्स इच ऑफ शुड बी डिस्क्लोज्ड ऑन द फेस ऑफ द स्टेटमेंट ऑफ प्रॉफिट अँड लॉस. ए, प्रॉफिट ऑर लॉस फ्रॉम ऑर्डिनरी ॲक्टिव्हिटीज, एक्स्ट्राऑर्डिनरी आयटम्स. तर ऑर्डिनरी आयटम्स सुद्धा आपण बघितले होते, एक्स्ट्राऑर्डिनरी आयटम्स सुद्धा त्या ठिकाणी आपण पाहिलेलं होतं. इथं बघा एक्स्ट्राऑर्डिनरी आयटम्स म्हणजे काय म्हटलेलं आहे, एक्स्ट्राऑर्डिनरी आयटम्स शुड बी डिस्क्लोज्ड इन द स्टेटमेंट ऑफ प्रॉफिट अँड लॉस ॲज ए पार्ट ऑफ द नेट प्रॉफिट ऑर लॉस फॉर द पिरियड. आणि एक्स्ट्राऑर्डिनरीचा इन्कम जर असेल तर तो इन्कम किंवा एक्सपेन्सेस असतील किंवा प्रॉफिट किंवा लॉस असेल तर तो त्याच पिरियडचा त्या ठिकाणी समजला जावा. म्हणजे चालू वर्षी झाला असेल तर चालू वर्षाच्या ठिकाणी समजला जावा, पार्ट ऑफ द net profit or loss for the period. The nature and the amount of each extraordinary item should be separately disclosed in the statement of profit and loss in a manner that its impact on current profit or loss can be perceived. आणि जो काही तुमच्या स्टेटमेंट ऑफ प्रॉफिट अँड लॉसवर त्या ठिकाणी एक्स्ट्राऑर्डिनरी आयटम्सचा परिणाम होणार आहे ते तुम्ही सेपरेट त्या ठिकाणी डिस्क्लोज करायचं आहे, दाखवायचं आहे. फॉर एक्झाम्पल, अटॅचमेंट ऑफ प्रॉपर्टी ऑफ एंटरप्राइज ऑर एन अर्थक्वेक्स. तर ह्याच्यामुळे म्हणजे काय भूकंप आला किंवा काय आणखी काय एक्स्ट्रा ऑर्डिनरी तुम्हाला त्या ठिकाणी एक्सपेन्सेससुद्धा होऊ शकतात आणि ते तुम्ही सेपरेट त्या ठिकाणी स्टेटमेंट ऑफ प्रॉफिट अँड लॉसमध्ये दाखवणं गरजेचं आहे. Profit or loss from ordinary activities. When items of income and expenses within profit or loss from ordinary activities are of such size, nature of incidence that their disclosure is relevant to explain the performance of the enterprises for the period, the nature and amount of such items should be disclosed separately. आणि आपण असं म्हटलं की स्टेटमेंट ऑफ प्रॉफिट अँड लॉसचं आपल्याला काय करायची, त्याची विभागणी करायची आहे. ऑर्डिनरी ॲक्टिव्हिटीज, एक्स्ट्रा ऑर्डिनरी ॲक्टिव्हिटीज आणि प्रायर पिरियड आयटम्स याचे आपल्याला सेपरेट त्या ठिकाणी डिस्क्लोज करायचं आहे. पुढं आहे प्रायर पिरियड आयटम्स. द नेचर अँड अमाऊंट ऑफ प्रायर पिरियड्स आयटम्स शुड बी सेपरेटली डिस्क्लोज इन द स्टेटमेंट ऑफ प्रॉफिट अँड लॉस इन ए मॅनर दॅट देअर इम्पॅक्ट ऑन द करंट प्रॉफिट ऑफ लॉस कॅन बी रिसिव्ड. आणि या पूर्वीच्या एक्सपेन्सेस किंवा इन्कमचा या तुमच्या स्टेटमेंट ऑफ प्रॉफिटवर कसा परिणाम झालेला आहे हे तुम्ही त्या ठिकाणी सेपरेट त्या ठिकाणी डिस्क्लोज करणं गरजेचं आहे. पुढची कन्सेप्ट याच्यामध्ये जे आहे, चेंजेस इन अकाउंटिंग पॉलिसी. ए चेंज इन अकाउंटिंग पॉलिसी शुड बी मेड ओनली इफ द ॲडॉप्शन ऑफ ए डिफरंट अकाउंटिंग पॉलिसी is required by state or for compliance with an accounting standard, or if it's considered that the change would result in a more appropriate presentation of the financial statement of the enterprise. आपल्याला माहिती आहे जे रूल्स अँड रेग्युलेशन्स असतात किंवा अकाउंटिंग स्टँडर्ड जे असतं त्याच्यामध्ये वेगवेगळे त्या ठिकाणी अमेंडमेंट केले जातात किंवा त्या काही पॉलिसीजमध्ये बदल केले जातात.
तर जे होणाऱ्या बदलामुळे किंवा अकाउंटिंग पॉलिसी चेंज झाल्यामुळे तुमच्या स्टेटमेंट ऑफ प्रॉफिट अँड लॉसवरती कशा पद्धतीने परिणाम झाला किंवा काय फरक त्याच्यामध्ये झाला हे सुद्धा तुम्हाला सेपरेटली त्या ठिकाणी फायनान्शियल स्टेटमेंट डिस्क्लोज करत असताना, प्रेझेंट करत असताना दाखवायचं आहे. त्याच्या पुढे आहे changes in accounting estimates. Use of estimates is essential for preparation of financial statement. Estimates may have to be revised if changes occur regarding the circumstances on which estimates were made or as a result of new information, more experience, or subsequent developments. The effects of change in accounting estimates should be included in the determination of the profit or loss. The period of the change, if the change affects the period only. The change and future periods if the changes affects both. अकाउंटिंग एस्टिमेट जे आहेत किंवा जे बदल आहेत ते तुमच्या असणाऱ्या अकाउंटिंग पिरियड जो आहे त्याच्यामध्ये अकाउंटिंग एस्टिमेटनुसार काही चेंजेस झाले असतील तर ते सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी दाखवायचं आहे. द नेचर अँड अमाऊंट ऑफ चेंज इन अकाउंटिंग एस्टिमेट्स विच हॅज ए मटेरियल इफेक्ट इन द करंट पिरियड or which is expected to have material effect in subsequent periods. म्हणजे याच्यामध्ये काही मटेरियलच्या आपल्याला माहिती की बिझनेसमध्ये काही चेंजेस होऊ शकतात आणि ते चेंजेससुद्धा त्या ठिकाणी तुम्हाला त्याच्या किमतीसुद्धा हे आपल्याला तुम्हाला दाखवायचे आहे अकाउंटिंग एस्टिमेट्समध्ये. म्हणजे पूर्वी किती किमती होत्या, आता चालू वर्षी किती किमती आहे, ह्या संदर्भातसुद्धा मालाचे असतील, रॉ मटेरियलचे असतील किंवा एनी अदर गुड्स असतील तर ह्याच्या किमतीमध्ये कशा पद्धतीने चेंज झालेला आहे हे तुम्हाला या स्टँडर्डनुसार किंवा अकाउंटिंग फॉर एस्टिमेट्स याच्यानुसार कन्सेप्टनुसार तुम्हाला दाखवणं गरजेचं आहे. शुड बी डिस्क्लोज्ड इफ इट इज इम्प्रॅक्टिकल टू क्वालिटी द अमाऊंट दिस फॅक्ट शुड बी डिस्क्लोज्ड आणि ते अमाऊंटसुद्धा त्या ठिकाणी दाखवायची आहे. Whenever it is difficult to distinguish between change in accounting policies and change in accounting estimates, the change is treated as change in accounting estimates. म्हणजे या ठिकाणी काय म्हटलेलं आहे, जर तुम्हाला असं वाटलं चेंज इन अकाउंटिंग पॉलिसी आणि चेंज इन अकाउंटिंग एस्टिमेट जे आहे, अकाउंटिंग पॉलिसी चेंज करण्यामुळे काय फरक झाला किंवा अकाउंटिंग एस्टिमेट्सनुसार काय फरक झाला, याच्यामध्ये जर तुम्हाला डिफरन्स त्या ठिकाणी समजलं नाही किंवा डिफरन्स त्या ठिकाणी जर वाटत नसेल तर तुम्ही त्या ठिकाणी द चेंज इज ट्रीटेड ॲज चेंज इन अकाउंटिंग एस्टिमेट्स, तर तो बदल जो झालेला आहे तो काय करायचा आहे, एस्टिमेट अकाउंटिंग ॲज चेंज इन अकाउंटिंग एस्टिमेट्सनुसार त्या ठिकाणी चेंजेस झालेला आहे असं आपल्याला त्या ठिकाणी म्हणता येईल. बघा, सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्या ठिकाणी आपण पाहतो की आपण हे आपलं अकाउंटिंग स्टँडर्ड नंबर 5 याचा आपण अभ्यास केलेला आहे. याच्यानंतर आपण काही उदाहरण एक्झाम्पल जे आहे ते सुद्धा तुम्हाला नंतर तुम्हाला सॉल्व करून दिले जातील किंवा त्याचे ऑब्जेक्टिव्ह स्वरूपामध्ये ते उदाहरण एक्झाम्पल त्या ठिकाणी घेतले जाते. तर ह्याच्यामध्ये आपण महत्त्वाच्या गोष्टी ज्या पाहिलेल्या आहेत त्याच्यामध्ये द इन्स्टिट्यूट ऑफ चार्टर्ड अकाउंटंट्स ऑफ इंडिया ही जी संस्था आहे, इन्स्टिट्यूट आहे, ही अकाउंटिंग स्टँडर्ड इश्यू करत असते आणि 21 एप्रिल 1977ला त्या ठिकाणी AAPची स्थापना केली, अकाउंटिंग स्टँडर्ड बोर्ड, की ज्याला आपण ही अकाउंटिंग स्टँडर्ड बोर्ड त्या ठिकाणी भारतामध्ये त्या ठिकाणी इंटरनॅशनल अकाउंटिंग स्टँडर्ड कमिटी जे आहे त्याच्या संलग्न असून त्या ठिकाणी अकाउंटिंग स्टँडर्ड बोर्ड हे तुमचं अकाउंटिंग स्टँडर्ड हे तयार करत असतं आणि इश्यू करण्याचं काम ICAI हे इन्स्टिट्यूट करत असते. युनिव्हर्सल ॲक्सेप्टेबिलिटी आहे अकाउंटिंग स्टँडर्डना सर्व उद्योग व्यवसायामध्ये, सर्व
एंटरप्राइजेसमध्ये स्मॉल मिडियम बिग ह्याच्यामध्ये युनिव्हर्सिटीच्या ठिकाणी राहावी. अकाउंटिंग पॉलिसीजमध्ये कशा पद्धतीने बदल होतात किंवा याच्यामध्ये आपण ऑर्डिनरी ॲक्टिव्हिटीज, एक्स्ट्रा ऑर्डिनरी आयटेम्स, प्रायर पिरियड आयटम्स याच्याविषयी या स्टँडर्ड्समध्ये आपण माहिती घेतलेली आहे. मला वाटतं तुम्हाला या अकाउंटिंग स्टँडर्ड नंबर 5 तुम्हाला याची माहिती समजली असावी. पुढचं जे स्टँडर्ड आहे अकाउंटिंग स्टँडर्ड नंबर 10 हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये त्या ठिकाणी पाहणार आहोत. जर तुम्हाला ह्याच्यामध्ये आणखीन व्हिडिओ जर पाहायचे असतील किंवा व्हिडिओ जर तुम्हाला पाहायचे असतील तर आपला जो चॅनल आहे त्याला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला तुमच्याकडून कोण 1 रुपयासुद्धा घेतला जात नाही. तुम्हाला आपलं लेक्चर सोडून आणखीन काही माहिती असेल तर तुम्हाला ती प्रोव्हाइड केली जाईल आणि तुम्हाला नोट्ससुद्धा त्या पद्धतीने प्रोव्हाइड केल्या जातील. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन दिसेल तर त्या ठिकाणी तुम्ही बेल आयकॉन प्रेस करावं. म्हणजे तुम्हाला जे नेक्स्ट अकाउंटिंग स्टँडर्ड नंबर 10 आहे याच्याविषयी आपण चर्चा करू ते ऑटोमॅटिक तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती दिसणार आहे. ओके, धन्यवाद.